पोहोचलो आपण. सांग ना कुठे आलो. सांगितलं ना, सरप्राईज आहे. बरं हवं तर डोळ्यांवरची पट्टी काढू नकोस, पण सांग ना कुठे आलो. सब्र रखिये मॅडम जी, सब्र का फल मीठा होता है. मीठा आणि मला गोड आवडतच नसेल तर. गोड आवडत नसेल तर सब्र का जो मीठा फल आहे ना, ते चटपटीत बनवायला मी आहे की. उल्हास. चल एनिवे आलो, एक मिनिटात आलो. उल्हास कुठे जा. उल्हास उल्हास आपण डिनरला जाणार होतो ना, मग इथे कुठे आणलंस तू मला. आता तर तुझी खात्री पटली ना की मी अनरोमॅन्टिक लव्हर नाहीये म्हणून. उल्हास तू पण सगळ्यात आधी मला एक गोष्ट कबूल करायची आहे. त्या दिवशी जो निनावी फोन आला तेव्हा तुला खरंच असं वाटलं ना की त्या फोनचा माझ्यावर परिणाम झाला आहे, आणि मी असं खरंच विचार करू लागलोय की तू माझी बायको व्हायला योग्य आहेस की नाही. हो ना. पण आज तुला माझ्या मनातलं सगळं स्पष्ट सांगून टाकायचंय. पूर्व, जर तू माझी बायको होण्याच्या योग्यतेची नसशील तर जगातील कुठलीही मुलगी माझी बायको होण्याच्या योग्यतेचीच नाही आहे. कारण तू ती मुलगी आहेस जी फक्त माझ्यासाठी बनली. तुला माहितीये, तू माझ्या आयुष्यात यायच्या आधी माझं आयुष्य भरकटत होतं. कसलंच ध्येय नाही, कुठलीच दिशा नाही, पतंगासारखा वारा येईल त्या दिशेला वाहत जायचं. सगळंच निरर्थक होतं माझ्यासाठी. तू माझ्या आयुष्यात आली आणि मला जगण्याचं खरं गमक कळू लागलं. मी त्याच दिवशी तुझ्या प्रेमात पडलो. कुर्वा, माझं तुझ्यावर किती प्रेम आहे किंवा मला तुझ्याबद्दल नेमकं काय वाटतं हे मला शब्दात व्यक्तच नाही करता येणार. कुर्वा, खरं तर मला अनेकदा असं जाणवतो पूर्व की जेवढं माझं तुझ्यावर प्रेम आहे तेवढं तुझं माझ्यावर नाही. पण ट्रस्ट मी, आयुष्य एकमेकांबरोबर सुखानं घालवायला माझ्या एकट्याचं प्रेम आपल्यासाठी पुरेसं आहे. हा, आता मी तुझ्या बाबतीत कधी कधी पजेसिव्ह होतो, पण ते तुझ्यावरती विश्वास नाहीये म्हणून नाही. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे पूर्व, आणि तुझ्या प्रेमाची खात्री मला त्याच दिवशी पटली ज्या दिवशी तू विष पिऊन माझ्यासाठी जीव द्यायला निघाली होतीस. पूर्व,
तुझा तुझा करिअर, तुझ्या फिल्म्स, तुझा पॅशन हे सगळं असंच राहू दे. लग्नानंतरही असंच राहू दे. माझा माझा पूर्ण पाठिंबा आहे तुला. हा पण फक्त या सगळ्यासाठी माझ्या प्रेमाला डावलू नकोस प्लीज. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत पूर्वा. मला कधीही सोडून जाऊ नकोस पूर्वा. प्लीज. Let's have dinner. Please. काय झालं? हॅलो, काय झालं? चांगलाच भ्रमनिरास झालेला दिसतोय. मला कुठे घेऊन आला असं वाटतंय ना तुला? ऍक्च्युली तुझी अपेक्षा काय होती? म्हणजे मी तुला एखाद्या 5-स्टार हॉटेलमध्ये घेऊन जाईन किंवा छानशा अशा पब डिस्को मध्ये घेऊन जाईन जिथे म्युझिक आणि डान्स असेल असं ना? बट डोंट वरी, म्युझिक आणि डान्स आपण इथेही एन्जॉय करू शकतो. इथे कुठे असणार म्युझिक अँड डान्स? आय कॅन अंडरस्टँड उल्हास, आय रिस्पेक्ट युअर फिलिंग्स, पण हे जरा अति होत असं वाटत नाही तुला? अति? अच्छा, मग थांबच. लक्षात आलं ना तुमच्या मुलाला काही होता कामा नये, फक्त मुलीवर हल्ला करायचंय, कळलं? चल रे, ए सोडा तिला. ए हिरो, आवाज खाली. स्वतःचा जीव प्यारा असेल ना, गपचीप गाडीत बसायचा हे तू म्हणतात. तू असा कसा मध्ये आलास? तुला तुला काही झालं असत म्हणजे? थँक गॉड काही झालं नाही. तुझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं असत तर? झालं असत तर झालं असत. समाधानानं मेलो तरी असतो की तुझ्यासाठी जीव दिला म्हणून.
प्रत्येक संकट मी स्वतःवर घेईन पूर्वा। अगर ही ते छोटीशी जग, नथिंग टू वरी, गाडीत फर्स्ट एड बॉक्स आहे, आपण बँडेड करूया। चल पटकन सर। स्टार प्रवाह यूट्यूब चैनल सब्सक्राइब करायला विसरू नका।